दोन दिवसात बरच काही घडलंय या घरात, आणि ही कॅश आता माझ्या समोर कितीही नाटक करत असली तरी या सगळ्याच्या मागे तिचा नक्कीच हात असणार। त्याशिवाय ती माझ्याबद्दल सहानुभूती असण्याचं नाटक करणार नाही। तिला असं वाटत असेल की तिने काहीही सांगितलं की मी पटकन तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवेन, पण तिला हे माहीत नाहीये की माझा फक्त माझ्यावरच विश्वास आहे, बाकी कुणावरही नाही। काही का असे ना, आता या सगळ्या प्रकरणाकडे मलाच लक्ष घालायला हवं। सावित्री कशाला इथे आला तडमडायला? अरे येणारच, आपलं प्रेम आहे तुझ्यावर। प्रेम? अरे दारू पिऊन जेव्हा माझ्यावर हात उचलतो तेव्हा कुठे जात प्रेम? अरे सोड ना, जुन्या गोष्टी आहेत त्या, आता न्यायला आलो ना तुला, चल ना बरोबर। नाही येणार मी इथेच बरी आहे, निदान इथे मला दोन वेळची भाकरी तरी मिळते व्यवस्थित। तुझी शपथ घेऊन सांगतो मी दारू नाही पिणार, बस चल ना, चल ना घरी, चल ना। चहा तयार झाला की नाही? अगं झाला, हे काय कपातच ओतती आहे। मला सांग, तू एवढी एक्साइट होऊन का बोलतीयस? अहो आबांची यायची वेळ झाली आहे ना, म्हणून घाईघाईने सांगायला आले तुम्हाला। पण चहा व्हायला असा किती वेळ लागतोय? काकू आजचा चहा तुम्हाला असा तसा करून नाही चालणार, आज स्पेशल चहा बनवावा लागणार आहे आबांसाठी। प्रत्येक वेळी चहा बनवून देणारी ती मीरा आज ती घरात नाहीये, त्यामुळे तुमच्या हातचा चहा घेतल्यावर प्रत्येक सकाळी आबांना तुमच्या चहाची आठवण झाली पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा। बरं काकू, तुम्ही चहामध्ये आलं टाकलंय ना? मला माहिती आहे की तुम्ही आबांना नेहमी आल्याचा चहा बनवून देता, पण एकदा कन्फर्म केलं। हो आलं घातलंय मी चहात, पण साखर जरा कमी घातलीय, त्यांना कमीच साखर लागते ना? तशी कमीच लागते, पण चहा गोड व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर चहा देताना अशी गोड स्माईल ठेवा, म्हणजे कसं गोडवा आपोआपच चहामध्ये उतरेल। इश तुझं आपलं काहीतरीच लाजतंय काय? ही काय लाजण्याची वेळ आहे? मी काय सांगते ते नीट लक्ष द्या। काय? हे बघा, आपण ठरवल्याप्रमाणे सगळं काही तसंच घडतंय। आज आबांसमोर मी तुमचा विषय काढणार आहे, त्यामुळे कमीत कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त आबांना इम्प्रेस करायचंय। तू नको त्याची काळजी करूस, मी करीन मॅनेज सगळं। ओके